श्रीराम शुद्ध उपदेशाचा निश्चय, सायुज्य मुक्तीचा निश्चय, मोक्ष प्राप्तीचा निश्चय, बोलिला असे शुद्ध स्वरूपाचा निश्चय, विदेह स्थितीचा निश्चय, अलिप्तपणाचा निश्चय, बोलिला असे मुख्य दवाचा निश्चय, मुख्य भक्ताचा निश्चय, जीव शिवाचा निश्चय, बोलिला असे मुख्य ब्रह्माचा निश्चय, नाना मतांचा निश्चय, आपण कोण हा निश्चय, बोलिला असे मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण, बोलिले असे. जय जय रघुवीर स्वामी समर्थ, जय सच्चिदानंद. शुद्ध उपदेशाचा निश्चय, सायुज्य मुक्तीचा निश्चय, मोक्ष प्राप्तीचा निश्चय, बोलिला असे. राष्ट्रसंत समर्थ रामदास गुरुमाऊली सांगतात की उपदेश अनेक असतात, पण शुद्ध उपदेशाचे यशाचा निश्चय, शुद्ध ज्ञानाचा निश्चय. ज्ञान हे किती प्रकारचे तरी असतात. आपले व्यावहारिक ज्ञान आहे, बाकीचे किती किती तरी लोक मनुष्य आपल्या आपल्या व्यवहाराप्रमाणे ज्ञानात गुंतलेले आहेत. पण शुद्ध ज्ञान कोणते, ते माऊलीने त्याचे शुद्ध स्पष्टीकरण केलेलं आहे. सायुज्य मुक्तीचा सायुज्य मुक्तीचा निश्चय, मोक्ष प्राप्तीचा निश्चय, बोलिला असे. सायुज्य मुक्ती म्हणजे चारी मुक्तीपैकी श्लोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. ही सायुज्यता निश्चय कसा आहे हे लिहिलेलं आहे. आणि पुढे शुद्ध स्वरूपाचा निश्चय, शुद्ध स्वरूपाचा निश्चय, विदेह. खूप नाना तऱ्हेचे लोकांनी स्वरूप लावतात. त्याप्रमाणे शुद्ध स्वरूप कोणते, ते कसे करावे, कसे लावावे, हे रामदास माऊलीने आपल्या साध्या आणि सोप्या भाषेत त्याचे विवरण केलेलं आहे. मुख्य दवाचा निश्चय, दवाचा मुख्य दवाचा निश्चय, मुख्य भक्ताचा निश्चय, मुख्य देवाचा निश्चय, मुख्य भक्ताचा भक्तांचा निश्चय. आता देव म्हटल्यानंतर 33 कोटी देव आमच्या आहात, आणि इतर यामध्ये मुख्य देव कोण, हे रामदास स्वामींनी यामध्ये लिहिलेलं आहे. ते वाचल्यानंतर आपल्याला ना, आणि त्यानंतर श्री गुरु माऊलींना शरणागत घेतल्यानंतर मुख्य देव हा कोण समजतो. जीवशिवाचा निश्चय, बोलिला असे. आमच्यामध्ये जीव आहे आणि शिव आहे, त्याचा निश्चय कोण कसा, यामध्ये याचेही विवरण दासबोधामध्ये आज केलेलं आहे. मुख्य ब्रह्माचा निश्चय, मुख्य ब्रह्माचा निश्चय, नाना मतांचा निश्चय, आपण कोण हा निश्चय, बोलिला. आपण कोण हा निश्चय बोलिला आहे. मुख्य ब्रह्माचा निश्चय. ब्रह्म 14 ब्रह्म आहे, त्या 14 ब्रह्मापैकी मुख्य ब्रह्म कोणते, ते माऊलीने त्यात सांगितलेलं आहे. मुख्य उपासना लक्षण, मुख्य उपासना लक्षण. आपण उपासना हर एक करतो, पण त्यामध्ये मुख्य उपासना कशी, जेणेकरून आपल्याला शुद्ध भगवंताचे
ज्ञान प्राप्त होईल, ही उपासना आपली कशी करावी याचेही विवरण आपल्या दासबोधामध्ये आहे. नाना कवित्व लक्षण नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण नाना चातुर्य बोलेले लक्षण असे. बोललेले असे. कवित्व, मनुष्य हर एक प्रकारची कवित्व करतात. मग मुख्य कवित्व कसे, ते भगवंताचे कवित्व कसे लागेल, कसे समजेल, हे मुख्य कवित्व, याच्याही विवरण केलेलं आहे. मुख्य नाना चातुर्य लक्षण नाना चातुर्य लक्षण बोलेले असे. बोललेले असे. आपल्यामध्ये चातुर्य, पण त्यामध्ये कोणते चातुर्याचे लक्षण आहे ते शुद्ध, ते आपल्याला दासबोधात सांगितलेलं आहे.